1.1 ॲन ॲस्ट्रॉलजर्स डे. एका ज्योतिषाचा दिवस. आर के नारायण यांनी ही लिहिलेली कथा आहे. खूप छान आहे. पेज नंबर 2. Punctual at midday, he opened his bag and spread out his professional equipment, which consisted of the dozen cowrie shells, a square piece of cloth with obscure mystic charts on it, a notebook, and a bundle of palmyra writing. एके दिवशी काय झालेलं आहे, दुपारी नेहमीप्रमाणे त्याने मीन्स ॲस्ट्रोलॉजर ज्योतिषाने आपली बॅग उघडली आणि स्प्रेड आउट हिज प्रोफेशनल इक्विपमेंट्स. त्या बॅगमध्ये असणारे आपले व्यवसाय संदर्भातले जेवढे काही साहित्य आहे ते साहित्य त्याने काढलेलं आहे. काय काय होतं त्या बॅगमध्ये, तर कन्सिस्टेड ऑफ काय काय भरलेलं होतं बघा. डझन कावरी शेल्स, डझनभर कवड्या ज्या असतात, कवड्यांचे शिंपले जे असतात ते होते. एक त्या ठिकाणी स्क्वेअर पीस ऑफ क्लॉथ विथ ऑब्स्क्युअर मायस्टिक चार्ट्स ऑन इट. दुसर किंवा गूढ अशा आकृत्या असणारा एका कापडाचा चौकोनी तुकडा त्या ठिकाणी होता. एक वही होती आणि त्यानंतर एक ताडपत्रांवरील लिखाणाचं बंडल होतं. हिज फोरहेड वॉज रेस्प्लेडंट विथ सॅक्रेड ॲश अँड व्हर्मिलियन अँड हिज आईज स्पार्कल विथ अ शार्प ॲबनॉर्मल ग्लीम विच वॉज रिअली अँड outcome of the continuous searching look for customers, but which his simple clients took to be prophetic like and felt comforted. आता याचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. अजून कसं केलेलं आहे, तर त्याचं जे मस्तक आहे, कपाळ जे आहे ते तेजस्वी वाटत होतं. कशामुळे वाटत होतं, तर पवित्र असणारं जे भस्म असतं किंवा शेंदूर जो आहे तो त्याने आपल्या कपाळावर लावलेलं होतं आणि मग ते कपाळ जे आहे, मस्तक जे आहे ते तेजस्वी आकर्षक वाटत होतं. त्यानंतर त्याचे डोळे जे आहेत ते तीक्ष्ण आणि विलक्षण त्या डोळ्यामध्ये चमक होती आणि सतत ती नजर ग्राहकांना आपल्या शोधत होती. पण त्याच्या समोर येणारे जे ग्राहक आहेत त्या भोळ्या ग्राहकांना काय वाटायचं की या नजरेत किंवा ही जी नजर आहे कशाची नजर आहे, तर जो भविष्य सांगतो जसं त्याच्या नजरेमध्ये तेज असतं सेम अगदी ते तेज या नजरेमध्ये त्यांना दिसत होते. आता हे तेज का दिसत होते, तर ते पुढच्या ओळीमध्ये त्याने दिलेलं बघा. द पॉवर ऑफ हिज आईज वॉज कन्सिडरेबली एनहान्स्ड बाय देअर पोझिशन प्लेस्ड ॲज दे वेअर बिटवीन द पेंटेड फोरहेड अँड द डार्क विस्कर्स विच स्ट्रीम डाऊन हिज चिक्स. आता हे डोळे दिसण्याचं कारण महत्त्वाचं आहे की ते कपाळ जे आहे वर ते आपण समजून घेतलेलं की कपाळावर काय केलेलं आहे, तर त्याने भस्म लावलेलं होतं, सेंदूर लावलेलं होतं आणि ते रंगवलेलं जे कपाळ आहे ते कपाळ आणि त्याच्या गालांवर मोठ्या असणाऱ्या मिशा ज्या आहेत, वर आहे कपाळ आणि खाली आहेत गालांवर असणाऱ्या मिशा आणि त्यामुळे त्यांचे मधोमध जे डोळे होते ते कसे दिसत होते, अगदी प्रखर तेजस्वी असे वाटत होते. इव्हन अ हाफ विट्स आईज वूड स्पार्कल इन सच अ सेटिंग. जरी कुणीही एखाद्या दुसऱ्या व्यक्तीचं, एखाद्या वेडसर व्यक्तीचे डोळे देखील त्या ठिकाणी असे सुंदर दिसले असते, तेजस्वी वाटले असते. त्या पद्धतीनं त्याला बॅकग्राऊंड म्हणजे कपाळ भव्य दिव्य होतं रंगवलेलं आणि मिशा ज्या आहेत या मिशा देखील अगदी दाट जर झुपके जे आहेत ते मिशांचे त्यांच्या गालावर होते आणि त्यामुळे डोळे जे आहेत त्यांना सौंदर्य प्राप्त झालेलं होतं. टू क्राऊन द इफेक्ट ही वुंड अ सॅफ्रन कलर टर्बन अराउंड हिज हेड. आणखीन त्याच्यात भर म्हणजे काय, तर त्याने आपल्या डोक्यावर भगव्या रंगाचा जो आहे तो फेटा बांधलेला होता आणि त्यामुळे त्याचा जो पूर्ण अपीअरन्स आहे, रूप जे आहे ते कसं भव्य दिव्य दिसत होते. दिस कलर स्कीम नेवर फेल्ड. आणि हे जे कलर त्यांनी या पद्धतीने जी रंगसंगती वापरली ती कधीही फिकी पडत नव्हती. पीपल वेअर अट्रॅक्टेड टू हिम ॲज बीज आर अट्रॅक्टेड टू कॉस्मॉस और डालिया स्टॉक्स. ज्या पद्धतीनं डेलिया किंवा कॉस्मॉसच्या फुलांकडे जशा मधमाशा आकर्षित होतात त्या पद्धतीनं याचं रूप बघून त्याकडे, या ज्योतिषाकडे लोक आकर्षित होत होते. ही सॅट अंडर द बॉट्स ऑफ अ स्प्रेडिंग टॅमरेंट ट्री विच फ्लँक्ड अ पाथ रनिंग थ्रू द टाउन हॉल पार्क. आता कुठे याची बसण्याची सोय कुठे होती, हा कुठे बसायचा, तर रस्त्याच्या कडेला बसायचा. एक टाउन हॉल नावाचं पार्क आहे आणि त्या रस्त्याच्या कडेला एक मोठंच्या मोठं चिंचेचं झाड आहे, त्यांच्या फांद्यांखाली तो बसायचा. इट वॉज अ रिमार्केबल प्लेस इन मेनी वेज. आणि ह्या रस्त्याला फार महत्त्व होते किंवा या अनेक गोष्टी होत्या की ज्यामुळे ह्या जागेला, त्या रस्त्याला फार महत्त्व होते. अ सर्ज
Crowd was always moving up and down this narrow road from morning till night. सकाळपासून रात्रीपर्यंत हा जो अरुंद रस्ता आहे, या रस्त्यावर भयंकर खूप सारी अशी गर्दी होत असे. तिथून लोक ये जा करत असत. अ व्हरायटी ऑफ ट्रेड्स अँड ऑक्युपेशन्स वेअर रिप्रेझेंटेड ऑल अलॉंग इट्स वे. आणखीन काय आहे तर या ठिकाणी रस्त्यांच्या दोन्ही बाजूंना अनेक प्रकारचे जे व्यवसाय उद्योगधंदे होते ते करणारे लोक त्या बाजूला असायचे. त्यामध्ये कोण कोण होते तर मेडिसिन सेलर्स, सेलर्स ऑफ स्टोलन हार्डवेअर अँड जंक, मॅजिशियन्स अँड अबव ऑल अँड ऑक्शनर ऑफ चीप क्लॉथ हू क्रिएटेड इनफ डीन ऑल डे टू अट्रॅक्ट द होल टाउन. कोणाकोणाचे व्यवसाय होते तर औषधांची दुकानं होतं किंवा चोरलेले जे लोखंडी वस्तू आहेत किंवा भंगार वस्तूंचे विक्रेते जे आहेत ते होते, जादूगार. आणि त्यात आणखीन भर म्हणजे कोण तर स्वस्त कपडे विकणारे लोक जे होते ते देखील इथे होते. आणि दिवसभर हे जे लोक आहेत ते ओरडून ओरडून लोकांना ती गर्दी जी आहे ती जमवत असत. Next to him, the vociferousness came a vendor of fried groundnut who gave his wear a fancy name each day, calling it Bombay ice cream one day, on the next Delhi almond, and on the third Raja's delicacy, and so on and so forth. And people flocked to him. आता आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे याच्या शेजारी कोण होतं तर एक तळलेले शेंगदाणे विकणारा एक व्यक्तीची गाडी त्या ठिकाणी आहे. तो मोठ्या मोठ्यानं ओरडायचा, लोकांना गोळा करायचा. मग रोज त्या स्वतःच्या जो माल असेल त्या मालाला काय मजेशीर नावं द्यायचा. एखाद्या दिवशी तो म्हणायचा त्याला की बॉम्बे आईस्क्रीम आहे, तर दुसऱ्या दिवशी तो दिल्ली बदाम, किंवा तिसऱ्या दिवशी राजाची खास मेजवानी, अशा कित्येक नावांनी तो आपलं जे साहित्य होतं, खाणं होतं ते नवीन नवीन नावाने लोकांना सांगायचं आणि लोक पण त्याच्याकडे खूप गर्दी करायचे. तर असा हा बोंबलणारा एक शेंगदाणा विक्रेता जो आहे तो देखील त्याच्या शेजारी होता. अ कन्सिडरेबल पोर्शन ऑफ दिस क्राऊड डॅलेड बिफोर द ॲस्ट्रॉलॉजर टू. आता याच्या शेजारी येणारे जे आहेत शेंगदाणे घेण्यासाठी ते काय करायचे तर याच्यातली बरीचशी गर्दी जी आहे ती ज्योतिषाच्या तिथे जायचे, बघायचे काय चाललंय, कसं चाललंय, ते साहित्य बघून पुढे जात असत. द ॲस्ट्रॉलॉजर ट्रान्झॅक्टेड हिज बिझनेस बाय द लाईट ऑफ फ्लेअर विच क्रॅकल्ड अँड स्मोक्ड अप अबाव द ग्राउंडनट हीप नियर बाय. आता या ज्योतिषाचा व्यवसाय जो आहे तो कुठल्या प्रकाशावर चालायचा तर शेजारी असणारा जो शेंगदाणे विक्रेता आहे त्या शेंगदाण्याच्या ढिगाऱ्यावर एक जी आगीचा प्रकाश पेटणारा जो आगीच्या प्रकाशामध्ये हा ज्योतिषी आपला व्यवसाय करत असे संध्याकाळी. हाफ द एन्चantment ऑफ द प्लेस वॉज ड्यू टू द फॅक्ट दॅट इट डिड नॉट हॅव द बेनिफिट ऑफ म्युन्सिपल लायटिंग. आता याच्यामध्ये एक महत्त्वाचं काय आहे तर एक जादुई वलय या ठिकाणाला प्राप्त झालेलं होतं की निम्मे श्रेय जे आहे ते नगरपालिकेनं त्या दिव्यांच्या प्रकाशाची सोय न करण्याला होतं. म्हणजे तिथे नगरपालिकेनं काय केलं होतं तर दिवे जे आहेत लाईटची सोय केल्या नसल्याकारणानं हा एरिया पूर्ण अंधारामध्ये जायचा आणि त्या अंधारामध्ये शेंगदाण्याच्या त्या ढिगाऱ्यावर असणारी जी आग होती त्या आगीच्या उजेडामध्ये हा जो ज्योतिषी आहे तो आपलं काम करत असे. द प्लेस वॉज लिट अप बाय शॉप लाईट्स. आता हा जो एरिया आहे याच्यामध्ये उजेड कुठला यायचा तर ते दुकानं होते, त्या दुकानांमध्ये लाईट्स होत्या आणि त्यामुळे त्या दिव्यांमुळे तिथे प्रकाश पोहोचत होता. 1 or 2 had hissing gas lights, some had naked flares stuck on the pole, some were lit up by the old cycle lamps, and 1 or 2, like the astrologer, managed without lights of their own. आता इथे धंदा करणारे, व्यवसाय करणारे जी लोक होती ती काय करायचे तर त्यापैकी एक दोघांकडे असे ते फुसफुस करणारे जे गॅसचे दिवे असतात ते होते. तर काहींनी काय केलं होत्या उघड्या मशाली ज्या आहेत त्या पोलवर अडकवलेल्या होत्या. काहींनी सायकलचे जे जुने दिवे होते ते लावले होते. आणि आपल्या ज्योतिषासारखेच आणखीन दोघे तिघे जण जे होते ते काय होते त्यांच्याकडे स्वतःचा प्रकाश नव्हता आणि ते दुसऱ्यांच्या त्या उजेडावर आपलं स्वतःचं काम चालवत होते. इट वॉज अ बिवलडरिंग क्रिसक्रॉस ऑफ लाईट रेज अँड मुव्हिंग शॅडोज. आणि त्यामुळे लोक जी ये जा करत होते त्या लोकांच्या सावल्या ज्या आहेत त्या एकमेकांमध्ये गुंतल्या जात होत्या आणि एक वेगळंच वातावरण त्या ठिकाणी निर्माण होत होतं. दिस सुटेड द ॲस्ट्रॉलॉजर व्हेरी वेल फॉर द सिम्पल रिझन दॅट ही हॅड नॉट इन द लिस्ट intended to be an astrologer when he began his life, and he knew no more of what was going to happen to others than he knew
what was going to happen to himself next minute. आता आपल्या लक्षात येईल की ज्योतिषी जो आहे यानं सुरुवातीला आपल्या आयुष्यामध्ये कधीही ज्योतिषी मला बनायचं आहे असा त्याचा हेतू नव्हता. ज्याला स्वतःलाच आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये काय घडणार आहे हे माहिती नाही किंवा माहिती नव्हतं, तर अशा ह्या व्यक्तीला दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये काय घडणार आहे हे कसं माहिती असेल बरं. ही वॉज ॲज मच अ स्ट्रेंजर टू द स्टार्स ॲज वर हिज इनोसंट कस्टमर्स. त्याचे कस्टमर्स जे होते, ग्राहक जे होते, त्या ग्राहकांना जसं माहिती नव्हतं की आपल्या आयुष्यात काय घडणार आहे, तसंच या ज्योतिषाला देखील माहिती नव्हतं की त्याच्यासोबत त्याच्या आयुष्यामध्ये काय घडणार आहे किंवा कस्टमरच्या आयुष्यामध्ये काय घडणार आहे. तो देखील स्ट्रेंजर होता, त्याला देखील काहीही कल्पना नव्हती. येट ही सेड थिंग्स विच प्लीज्ड अँड अस्टनिश्ड एव्हरीवन. पण तो ज्या पद्धतीनं त्या गोष्टी सांगायच्या, त्याचं जे बोलण्याची पद्धत होती त्याने काय व्हायचं, सगळे हे ग्राहक जे आहेत ते खुश व्हायचे, भारावून जायचे. त्यांना वाटायचं की हां, अरे हा जो सांगत आहे हे खरं आहे. दॅट वॉज मोर अ मॅटर ऑफ स्टडी, प्रॅक्टिस अँड श्रूड गेसवर्क. आता हा जो भाग होता कशाचा होता, तर पूर्णपणे अभ्यासाचा होता, सरावाचा होता आणि धूर्तपणे तो गेस करायचा की काय होऊ शकतं, काय घडणार आहे किंवा काय घडू शकतं याचं गेस करून तो सांगायचा. ऑल द सेम इट वॉज ॲज मच अन ऑनेस्ट man's labor as any other and he deserved the wages he carried home at the end of the day. आता तो आणखीन काय करायचा, तर इतर कुठल्याही प्रामाणिक माणसाने करावे त्याचे ते कष्ट होते. दिवसाच्या शेवटी तो आपल्या कष्टानं, आपल्या मेहनतीनं, आपल्या बुद्धीनं कमाई करायचा आणि ते मेहनतीचं फळ आपल्या घरी घेऊन जात असे. ही हॅड लेफ्ट हिज विलेज विदाऊट एनी प्रिव्हियस थॉट ऑफ ऑर प्लॅन. त्यानं आपलं घर जो आहे, तो गाव जो आहे, तो गाव सोडला त्यावेळेस त्याच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा निश्चित असा विचार किंवा मी काय करणार आहे हे असं प्लॅनिंग त्याचं नव्हतं. इफ ही हॅड कंटिन्यूड देअर ही वूड हॅव कॅरीड ऑन द वर्क ऑफ हिज फोरफादर्स, नेमली टिलिंग अ लँड, लिव्हिंग, मॅरिंग अँड रॅपनिंग इन हिज कॉर्नफिल्ड अँड ॲन्सेस्ट्रल होम. आता तो जर तिथेच गावात राहिला असता तर आपल्या पूर्वजांनी जो कामधंदा सुरू केलेला आहे तोच कदाचित करत असता. मग त्याच्यामध्ये कदाचित शेतीवाडी, टिलिंग द लँड म्हणजे शेतीची मशागत करणं किंवा तिथे जगणं, लग्न करणं, त्यानंतर मक्याच्या शेतामध्ये किंवा आपलं जे घर होतं वडिलोपार्जित त्याच गोष्टींमध्ये तो अडकला असता, त्याच गोष्टी त्यांनी केल्या असत्या. बट दॅट वॉज नॉट टू बी. पण असतं मात्र असं व्हायचं नव्हतं किंवा तसं घडलेलं नाही. ही हॅड टू लिव्ह होम विदाऊट टेलिंग एनीवन अँड ही कुड नॉट रेस्ट टिल ही लेफ्ट इट बिहाइंड अ कपल ऑफ 100 माइल्स. त्याने कोणालाही न सांगता आपलं घर सोडलं होतं किंवा त्याला ते घर सोडावं लागलं होतं आणि आपला गाव जो आहे तो शेकडो मैल सोडून येईपर्यंत तो मात्र काही थांबला नव्हता. टू अ विलेजर इट इज अ ग्रेट डील ॲज इफ अन ओशन फ्लोड बिटवीन. एखाद्या गावकऱ्याच्या दृष्टीने जर आपण विचार केला, आपण गाव सोडायचं तेही न सांगता, काहीही न घेता आणि दुसऱ्या देशामध्ये जाऊन किंवा दुसऱ्या ठिकाणी जाऊन तिथे आपलं अस्तित्व निर्माण करायचं म्हणजे जणू काही समुद्र पार करण्यासाठी सारखीच गोष्ट होती. ही हॅड अ वर्किंग ॲनालिसिस ऑफ मॅनकाइंड्स ट्रबल्स. त्याच्याकडे एक व्यावहारिक विश्लेषण करण्याची पद्धत त्याची चांगली होती, कौशल्य होतं त्याचं की मानवांच्या समस्या काय काय असू शकतात तो त्याचं गेस करणार आणि त्या पद्धतीनं लोकांशी बोलणार. त्यामध्ये मग मॅरेज असेल, मनी असेल, द टँगल्स ऑफ ह्युमन टाईज, मग लग्न असेल, पैसा असेल किंवा नात्यांची गुंतागुंत असतील, या ज्या काही मानवाच्या साधारण समस्या ज्या होत्या त्याचं तो व्यावहारिकपणे विश्लेषण करायचा, लोकांना ते पटायचं. लॉंग प्रॅक्टिस हॅड शार्पन हिज परसेप्शन. खूप अगदी त्याचा सराव झालेला होता आणि त्या सरावामुळे त्याचं ज्ञान जे आहे ते वाढत गेलेलं होतं. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट म्हटलं जातं की सराव केला की सगळं अंगवळणी पडतं, त्या पद्धतीनं ह्याच्यात त्या अंगवळणी पडलेलं होतं. विदिन 5 minutes ही अंडरस्टूड व्हॉट वॉज रॉंग. 5 मिनिटात त्याला समजायचं की नक्की काय समस्या आहे. ही चार्ज 3 पायज क्वेश्चन. प्रत्येक प्रश्नासाठी तो 3 पैसे घ्यायचा. नेव्हर ओपन हिज माउथ टिल द अदर हॅड स्पोकन फॉर ॲटलिस्ट 10 minutes. आणखीन एक तो काय करायचा
की समोरचा व्यक्ती जोपर्यंत बोलत आहे कमीत कमी 10 मिनटं तो स्वतः काही बोलत नव्हता, समोरच्याचं ऐकून घ्यायचा, विच प्रोव्हाइडेड हिम इनफ स्टफ फॉर अ डझन ॲन्सर्स अँड ॲडवाइसेस. मग त्या बोलण्यामधून तो ऐकून घ्यायचा आणि मग किती मोठे प्रश्न असतील त्या प्रश्नांची तो उत्तरं किंवा सल्ले तो अगदी मीठ मसाला लावून सांगत असे. वेन ही टोल्ड द पर्सन बिफोर हिम गेझिंग ॲट इज पाम. आणि मग तो काय करायचा, ते ऐकून घेतलं की मग समोरच्याचा तळ हात घेणार त्या माणसाचा, तो निरखून बघायचा आणि मग निर्णय सगळ्यांनाच सांगायचा. इन मेनी वेज यू आर नॉट गेटिंग द फुलेस्ट रिझल्ट्स फॉर युअर एफर्ट्स. सगळ्यांसाठी एकच उत्तर असायचं की तुम्ही जे कष्ट करता त्या कष्टाचं हवं तेवढं फळ जे आहे किंवा यश तुम्हाला अनेक गोष्टींमध्ये मिळत नाहीत. 9 आउट ऑफ 10 वेअर डिस्पोज टू ॲग्री विथ हिम. आणि हा त्याने उत्तर सांगितलं किंवा हे बोललं की त्या 10 पैकी 9 जणं त्या उत्तरासोबत त्याच्या बोलण्यासोबत काय करायचे ते सहमत असायचे. ऑर ए क्वेश्चन किंवा तो प्रश्न विचारायचा. इज देअर एनी वुमन इन युअर फॅमिली, मे बी इवन अ डिस्टन्स रिलेटिव्ह, हू इज नॉट वेल डिस्पोज टुवर्ड्स यू. दुसरा प्रश्न काय असायचा, एखादी स्त्री आहे का तुमच्या घरातली असेल किंवा कदाचित लांबच्या नातेवाईकांमध्ये असेल की जिच्याशी तुमचं पटत नाही किंवा चांगले संबंध तुमचे नाहीत. ऑर ही गेव ॲन ॲनालिसिस ऑफ कॅरेक्टर. किंवा मग तो काय करायचा की स्वभावाचं विश्लेषण करून सांगायचं. मोस्ट ऑफ युअर ट्रबल्स आर ड्यू टू युअर नेचर. की तुमचा जो स्वभाव आहे ना या स्वभावामुळेच बहुतेक त्रास तुम्हाला होतात. हाऊ कॅन यू बी अदरवाईज विथ सॅटर्न वेअर ही इज. आणि मग त्या ठिकाणी सांगणार आहे की तुमच्या या स्वभावामुळे अनेक प्रश्न निर्माण होतात, समस्या निर्माण होतात आणि मग शनी या ठिकाणी असताना तुम्हाला आणखीन कसे असू शकतं, म्हणजे शनीची ती दशा जी आहे ती एक्सप्लेन करून या ठिकाणी सांगण्याचं काम करायचं आहे. यू हॅव ॲन इम्पिट्युअस नेचर अँड अ रफ एक्सटेरियर. आणि मग आता इथं काय सुरू केलेलं आहे तर त्यांच्या स्वभावाविषयी या ठिकाणी तो सांगत आहे की तुमचा स्वभाव कसा आहे, उतावळा आहे किंवा तुमचं वागणं जे आहे बाह्यरूप हे कसं आहे, कठोर आहे, लोकांना नाही पटत ते. दिस एंडियर्ड हिम टू देअर हार्ट्स इमिजिएटली. आता ह्या गोष्टी सांगितल्या की समोरचे जे व्यक्ती आहेत ते काय करायचं तर त्यांना आनंद व्हायचा. फॉर इवन द माइल्डेस्ट ऑफ अस लव्स टू थिंक दॅट ही हॅज अ फॉरबिडिंग एक्सटेरियर. कारण आपल्यापैकी अनेक लोकांना असं वाटतं की आपला जरी स्वभाव साधा असेल तरी आपण बाहेरून कठोर वाटतो, म्हणजे समोरच्याचं मन कसं जिंकायचं, कुठले शब्द बोलायचे हे अगदी या ज्योतिषानं बरोबर पाठ करून ठेवलेले होते. द नट्स वेंडर ब्ल्यू आउट हिज फ्लेअर अँड रोज टू गो होम. आता संध्याकाळ झालेली आहे, रात्र होत आलेली आहे आणि शेंगदाणे विक्रेता जो आहे त्याने आता आपल्या त्या शेंगदाणे भाजण्याचं जे साहित्य होतं त्याची ज्योत विझवलेली आहे, तो घरी जाण्यासाठी उठला. दिस वॉज अ सिग्नल फॉर ॲस्ट्रॉलॉजर टू बंडल अप टू. आता हे सिग्नल होतं ज्योतिषासाठी देखील. आता आपण आपला पसारा हा जो आहे तो गुंडाळायचा आहे. का तर शेंगदाणा विक्रेता गेल्यानंतर त्याला लाईट मिळणार नव्हती आणि जेव्हा शेंगदाणा विक्रेता निघतो तेव्हा आपण देखील निघायचं, हे त्याचं गणित होतं. सिन्स इट लेफ्ट हिम इन डार्कनेस एक्सपेक्ट अ लिटिल शाफ्ट ऑफ ग्रीन लाईट विच स्ट्रेट इन फ्रॉम समवेअर अँड टच द ग्राउंड बिफोर हिम. आता कुठून तरी एखादा जो हिरवा प्रकाश झोत आहे तो तेवढाच येणार आणि नाहीतर ह्याला अंधारामध्ये काम करत बसावं लागेल, कारण त्याच्याकडे स्वतःचं प्रकाश देण्यासाठी कुठलंही साहित्य नव्हतं. फक्त त्या ठिकाणी शेंगदाण्या जे भाजलं जायचं त्या आगीच्या प्रकाशामध्ये तो आपलं काम करत असे. हे पिक्ड अप हिज कावरी शेल्स अँड पॅराफर्नलिया अँड वॉज पुटिंग देम बॅक इन टू हिज बॅग व्हेन द ग्रीन शाफ्ट ऑफ लाईफ वॉज ब्लोटेड आऊट. आता त्या ठिकाणी आपल्या ज्या कवड्या वगैरे जे साहित्य मांडलेलं आहे ते सामान त्याने आपल्या पिशवीमध्ये ठेवलं आणि ते ठेवत असतानाच तो जो कुठला हिरवा प्रकाश येत होता, कुठून किरणं येत होती, तो देखील आता गायब झालेला आहे. ही लुक्ड अप अँड सॉ अ मॅन स्टँडिंग बिफोर हिम. आता का तर त्याच्यासमोर एक माणूस जो आहे तो उभा त्याला दिसला. ही सेन्स्ड अ पॉसिबल क्लायंट अँड सेड. त्याला असं वाटतं की कदाचित आपला ग्राहक असू शकतो आणि म्हणून तो म्हणाला, यू लुक सो केअरवॉर्म. तुम्ही फार चिंताग्रस्त दिसत आहात. इट विल डू यू गुड टू सिट डाऊन फॉर अ व्हाईल अँड चॅट विथ मी. जर तुम्ही बसलात माझ्यासमोर थोडा वेळ माझ्याशी बोललात तर तुम्हाला बरं वाटेल असं मला वाटतं. द अदर ग्रम्बल्ड सम रिप्लाय वर्गली. समोरचा जो व्यक्ती आहे त्यानं थोडंसं काय केलेलं आहे तो गुरगुरलेला आहे आणि मग त्याने स्पष्टपणे थोडासा रिप्लाय दिलेला आहे.
द ॲस्ट्रॉलॉजर प्रेस्ड हिज इन्व्हिटेशन. आता ॲस्ट्रॉलॉजरने काय केलं आहे, त्यानं तर थोडंसं इन्सिस्ट केलेलं आहे की तुम्ही बसाच. वेअर अपॉन द अदर थ्रस्ट हिज पाम अंडर हिज नोज सेईंग, यू कॉल युअर सेल्फ अँड ॲस्ट्रॉलॉजर. आता हा जो व्यक्ती आहे त्यानं काय केलेलं आहे, आपला हात जो आहे तर त्याच्यासमोर घेऊन गेला आणि त्याला म्हटलं की तू स्वतःला ज्योतिषी म्हणवतोस. द ॲस्ट्रॉलॉजर फेल्ट चॅलेंज्ड अँड सेड. आता या ॲस्ट्रॉलॉजरला, ज्योतिषाला एखादं आव्हान दिल्यासारखं वाटलेलं आहे आणि तो म्हणाला, टिल्टिंग द अदर पाम टुवर्ड्स द ग्रीन शाफ्ट ऑफ लाईट. आणि त्याने दुसरा हात घेतला, तळहात घेतला आणि ज्या ठिकाणाहून हिरवी लाईटीचे किरण येत होते त्याच्याकडे असं वळून तो हात, तळहात जो आहे तो बघायला लागला. युअर्स इज अ नेचर, ओ स्टॉप डॅट, द अदर सेड. आणि त्याने तळहात बघताना सुरुवात केली की तुमचा स्वभाव असा आहे असं त्याने सांगताना समोरचा जो व्यक्ती ज्याचा हात पकडला होता त्या व्यक्तीनं त्याने सांगितलं, हे सगळं थांबव, टेल मी समथिंग वर्थ वाईल, काय फायद्याचं असेल तर ते मला सांग. अवर फ्रेंड फेल्ट पिक्ड. आता आपला जो मित्र आहे या मित्राला थोडंसं आपलं स्वाभिमान जो असतो तो दुखावल्यासारखं वाटलेला आहे. मग तो पुढे म्हणाला, आय चार्ज ओनली 3 पायस पर क्वेश्चन अँड व्हॉट यू गेट ऑट टू गुड इनफ फॉर युअर मनी. मी 3 पैसे फक्त एका प्रश्नाचे घेतो त्याचं उत्तर सांगायला आणि त्या पैशामध्ये तुला एवढंच येऊ शकतं. ॲट दिस द अदर withdrew his arm, took out an anna and flung it out to him, saying, I have some questions to ask. If I prove you are bluffing, you must return that anna to me with interest. आता त्या व्यक्तीनं काय केलं आहे, असं म्हटल्यानंतर आपला त्याने हात मागे घेतला, एक हात मागे घेतला, एक आणा काढला आणि त्या ज्योतिषाच्या दिशेने त्याने फेकला आणि म्हणाला की मला काही प्रश्न विचारायचे आहेत. तुम्ही जर खोटे सांगत आहात, फसवत असं जर मी सिद्ध केलं तर तो एक आणा जो आहे तो व्याजासहित मला परत करायचा आहे. इफ यू फाइंड माय आन्सर्स सॅटिस्फॅक्टरी विल यू गिव्ह मी 5 रुपीज. जर तुला माझे प्रश्नांची उत्तरं जी आहेत ही समाधानकारक जर वाटली तर तुम्हाला 5 रुपये देशील का, हा प्रश्न ज्योतिषाने विचारला. नो, त्या समोरच्या व्यक्तीने सांगितलं नाही. ऑर विल यू गिव्ह मी 8 आणाज. मग तुम्हाला 8 आणे देशील का, असं ज्योतिषाने विचारलं. ऑलराईट, प्रोव्हायडेड यू गिव्ह मी ट्वाईस ॲज मच इफ यू आर रॉंग. ठीक आहे, पण जर तुझी उत्तरं, तू दिलेली जी उत्तरे आहेत ती जर चुकीची सांगितलीस, चुकीची असली तर मला तुला दुप्पट पैसे द्यावे लागतील, सेड द स्ट्रेंजर. त्या अनोळखी व्यक्तीनं असं त्याला प्रत्युत्तर केलं. दिस पॅक्ट वॉज ॲक्सेप्टेड आफ्टर अ लिटिल फर्दर आर्ग्युमेंट. थोडीशी पुढे आणखीन युक्तिवाद झालेला आहे आणि मग एक दोघांमध्ये वादविवाद झालेला आहे आणि शेवटी हा जो करार आहे दोघांमध्ये मान्य केला आहे. द ॲस्ट्रोलॉजर सेंट अ प्रेयर टू हेवन आज द अदर लिटर चिरूट. आता त्याने काय केलं आहे की ज्योतिषाने वर देवाकडे बघितल्याने प्रार्थना केली आणि त्या मनुष्यानं चिरूट जो आहे, जाडसर विडीचा प्रकार असतो, तो त्याने पेटवलेला आहे. द ॲस्ट्रोलॉजर कॉट द ग्लिम्स ऑफ हिज फेस बाय द मॅच लाईट. आता त्यांनी ती जी विडी आहे, चिरूट जो आहे तो पेटवलेला आहे, तिथे माचीसनं पेटवल्या कारणानं त्या प्रकाशामध्ये त्या ठिकाणी या ज्योतिषाला हा अनोळखी व्यक्ती जो आहे त्याचा चेहरा दिसला. देर वॉज अ पॉज ॲज कार्स पुटेड ऑन द रोड. जुटका ड्रायव्हर्स ओर at their horses and the bubble of the crowd agitated the semi-darkness of the park. आता जेव्हा त्याने तो चेहरा आहे तो बघितला, सगळं स्टॉप झालं. अगदी कार ज्या आहेत त्या रस्त्यावर चालणाऱ्या कारचे हॉर्न जे आहेत ते वाजत होते किंवा जे घोडागाडीवाले होते ते घोड्यांना हकलत होते आणि गर्दी जी आहे तो गोंगाट त्या ठिकाणी होता. पण हे सगळं जे आहे या पार्कच्या गोंधळामध्ये वगैरे तो जो गडदपणा होता किंवा अंधार जो होता हा आणखीन कासावीस करत होता. द अदर सॅट डाऊन. आता तो समोरचा व्यक्ती जो आहे ज्याने चिरूट पेटवलेला आहे, चॅलेंज दिलेला आहे, तो खाली बसला. सकिंग हिज चिरूट, पफिंग आऊट, सॅट देअर रुथलेसली. त्याने आपल्या चिरूटीचं काय केलं आहे तर काही झुरके घेतलेले आहेत, चिरूट उडलेला आहे
हवेमध्ये त्याने ते धूर सोडलेलं आहे आणि निर्दयपणे बिनधास्त त्या ठिकाणी समोर बसलेला जणू काही आता हा याला हरवणार आहे अशा पद्धतीनं. द ॲस्ट्रोलॉजर फेल्ट व्हेरी अनकम्फर्टेबल. आता या ज्योतिषाला मात्र थोडंसं अस्वस्थ वाटायला लागलेलं होतं. हिअर टेक युअर आणा बॅक. आय एम नॉट यूज टू सच चॅलेंजेस. इट इज लेट फॉर मी टुडे. आणि तो खाली बसल्यानंतर आपल्या ज्योतिषानं त्याला सांगितलं की तुझा जो हा एक आणा आहे तो परत घे. मी काही असले आव्हानं आहेत ते मी काही घेत नसतो, मला त्याची सवय नाही आहे आणि आज मला थोडासा उशीरच झालेला आहे. ही मेड प्रिपरेशन्स टू बंडल अप. आणि त्यानं आपले जे साहित्य आहे ते आवरावरी करायला सुरुवात केली आहे, भरू लागलेलं आहे. द अदर हेल्ड हिज रिस्ट अँड सेड. समोरच्यानं मात्र त्याचं मनगट जे आहे ते पकडलं आणि म्हणाला, यू कांट गेट आउट ऑफ इट नाऊ. यू ड्रॅग मी इन व्हाईल आय वॉज पासिंग. तू आता मला इथून सोडून जाऊ शकत नाही, कारण मी जात होतो, तूच मला या ठिकाणी बसण्याचा आग्रह केला होतास. द ॲस्ट्रोलॉजर शिवर्ड इन हिज ग्रीप अँड हिज व्हॉइस शूक अँड बिकेम फेंट. आता तो हात त्याने जो घट्ट पकडला होता आणि मग या ठिकाणी ज्योतिष आता आपला घाबरलेला आहे, थोडासा थरथरू लागला आहे, त्याचा आवाज कंप करू लागलेला आहे, कापू लागलेला आहे, थोडासा बारीक झालेला आहे. लिव्ह मी टुडे, आय विल स्पीक यू टुमॉरो. त्याने सांगितलं की आजच्या दिवस मी जातो, आज मला सोड, मी उद्या तुझ्याशी बोलतो. द अदर थ्रस्ट हिज पाम इन हिज फेस अँड सेड. मात्र समोरचा देखील फार हट्टी होता. त्यांना आपला जो तळहात आहे तो त्याच्या चेहऱ्याच्या समोर घेऊन गेला आणि म्हणाला, चॅलेंज इज चॅलेंज, गो ऑन. आता चॅलेंज जो आहे, आव्हान आहे, ते आव्हानच असतं, सुरू करता. द ॲस्ट्रोलॉजर प्रोसिडेड विथ हिज थ्रोट ड्राईंग अप. त्याने आपला जो घसा कोरडा पडला होता त्याला जरासा साफ केला आणि त्याने सुरू केलं. देर इज अ वुमन. एक स्त्री आहे. स्टॉप, सेड द अदर. समोरच्या व्यक्तीने सांगितलं की थांब. आय डोंट वॉन्ट ऑल दॅट. शॅल आय सक्सीड इन माय प्रेझेंट सर्च ऑर नॉट. ॲन्सर धिस अँड गो. त्यानं सांगितलं की मला हे सर्व नको असलं काही. मी सध्या ज्याच्या शोधात आहे त्यामध्ये मी यशस्वी होईन का नाही याचं उत्तर मला दे आणि तू जा. अदरवाईज आय विल नॉट लेट यू गो टिल यू डिस्गॉर्ज ऑल युअर कॉईन्स. नाहीतर तू काय कर, सर्व तुझे जे आणे आहेत ते मला देऊन टाक आणि तुम्ही मान्य करीपर्यंत मी काही तुला सोडणार नाही. म्हणजे काय केलं त्यानं की एकतर माझं उत्तर दे नाही तर तुझे पैसे दे, अशी अट त्याच्यासमोर ठेवलेली आहे. द ॲस्ट्रोलॉजर मटर्ड अ फ्यू इन्कॅन्टेशन्स अँड रिप्लायड, ऑल राईट, आय विल स्पीक, बट विल यू गिव्ह मी अ रुपी इफ व्हॉट आय से इज कन्व्हिन्सिंग. ठीक आहे. त्यानं मग काय केलेलं आहे, काही मंत्र जे आहेत ते मंत्र त्याने ते पुटपुटलेलं आहे मनातल्या मनात. आता ते खरे खोटे ते त्यालाच माहिती. आणि मग म्हणाला, ठीक आहे मी बोलतो, पण तू मला ₹1 देशील का जर मी तुला जे सांगणार आहे ते तुला पटलं तर. अदरवाईज आय विल नॉट ओपन माय माउथ. नाहीतर मग मी काही माझं तोंड उघडत नाही. अँड यू मे डू व्हॉट यू लाईक. तुला जे करायचं असेल तू करू शकतोस. आफ्टर अ गुड डील ऑफ हँगलिंग द अदर ॲग्रीड. ठीक आहे. मग थोडंसं घासाघीस झालेली आहे आणि समोरचा व्यक्ती जो आहे तो ॲग्रीड, त्याने मान्य केलं की ठीक आहे मी तुला ₹1 द्यायला तयार आहे. द ॲस्ट्रोलॉजर सेड, यू वेअर लेफ्ट फॉर डेड, ॲम आय राईट. तुला कोणीतरी मारलं होतं किंवा अर्धवट मारलेल्या अवस्थेमध्ये तुला सोडलेलं होतं, बरोबर आहे का माझं? टेल मी मोर. हां, पुढे सांग, असं पुढचा समोरचा व्यक्ती सांगतो. अ नाईफ हॅज पास थ्रू यू वन्स, सेड द ॲस्ट्रोलॉजर. एकदा तुला कोणीतरी एकाने सुरा तुझ्या शरीरामध्ये खुपसला होता, असा ॲस्ट्रोलॉजर सांगतो. गुड फेलो, ये ब्लड इज चेस्ट टू शो द स्कार, व्हॉट एल्स. आणि खूप छान असं तो म्हणतो. आणि त्यानं काय केलं आहे तर ज्या ठिकाणी सुरा खुपसला होता, मारला होता
तो आपल्या छातीवर असणारं जे काही चिन्ह आहे किंवा त्याला आपण व्रण म्हणतो, तर ते दाखवण्यासाठी त्यांनी छातीवरचा व्रण दाखवलेला आहे. व्हॉट एल्स, अजून काय? अँड देन यू वेअर पुश्ड इन टू अ वेल नियर बाय इन द फील्ड, यू वेअर लेफ्ट फॉर डेड. आणि मग तशा अवस्थेमध्ये तुला शेताजवळच्या एका विहिरीमध्ये ढकलून दिलं होतं आणि मारायला सोडून दिलं होतं. आय शुड हॅव बीन डेड इफ सम पासर बाय हॅड नॉट चान्स्ड टू पीप इन टू द वेल, एक्सक्लेम द अदर ओव्हरवेल्म्ड बाय एन्थुझियाझम. त्याने लगेच अर्धवट त्याने सांगितल्यानंतर ॲस्ट्रोलॉजरनं पुढे सुरुवात केली की तिथून एक व्यक्ती जे आहे त्या विहिरीजवळून जात होता आणि त्यानं जर डोकावून बघितलं नसतं विहिरीमध्ये तर मी तिथेच मेलो असतं. अतिशय भावनावश होऊन त्या समोरचा जो व्यक्ती जो आहे त्यानं उत्तर दिलेलं आहे. वेन शॅल आय गेट ॲट हिम, ही आस्क क्लिंचिंग हिज फिस्ट. मी त्याचा बदला घेऊ शकतो का? त्याने आणि हे बोलत असताना त्याने आपली मूठ आवळत त्याने ते प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे एकंदरीत मला तो व्यक्ती भेटू शकतो का, असं त्याला विचारायचं होतं. इन द नेक्स्ट वर्ल्ड ॲन्सर्ड द ॲस्ट्रोलॉजर. पुढल्या जन्मी किंवा पुढच्या जन्मी असं त्यांनी सांगितलेलं आहे. ही डायड 4 months ॲगो इन अ फार ऑफ टाऊन. तो 4 महिन्यापूर्वी एका दूरवरच्या गावामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे, मेलेला आहे. यू विल नेवर सी एनी मोर ऑफ हिम. यापुढे तो तुला कधीही दिसणार नाही. द अदर ग्रोन ऑन हिअरिंग द ॲस्ट्रोलॉजर प्रोसिडेड. जेव्हा त्यांनी ते ऐकलं तेव्हा त्या व्यक्तीला थोडंसं हळहळ वाटले, वाईट वाटलं आणि यातच पुढे ॲस्ट्रोलॉजरनं सांगायला सुरू केली. गुरुनायक, जे समोरचा जो व्यक्ती आहे त्याला हाक मारली, त्याचं नाव घेतलेलं आहे गुरुनायक, म्हणजे समोरच्या व्यक्तीचं नाव आहे गुरुनायक. यू नो माय नेम, द अदर सेड, टेकन अ बॅक. तर आश्चर्य वाटलं आणि मग तुम्हाला माझं नाव देखील माहिती आहे. ॲज आय नो ऑल अदर थिंग्स गुरुनायक, लिसन केअरफुली टू व्हॉट आय हॅव टू से. जशा मला इतर अनेक गोष्टी माहिती आहेत त्या पद्धतीनं गुरुनायक, मी आता पुढे जे सांगणार आहे ते काळजीपूर्वक ऐक. युअर विलेज इज 2 days जर्नी ड्यू नॉर्थ ऑफ धिस टाऊन. तुझा जो गाव आहे या शहराच्या उत्तरेकडे आहे आणि 2 दिवसांच्या प्रवासांवर आहे, म्हणजे तुला 2 दिवसाच्या प्रवासाने तो गावाला पोहोचू शकतो. टेक द नेक्स्ट ट्रेन अँड बी गॉन. पुढचीच गावाकडची ट्रेन पकड आणि गावाकडे निघून जा. आय सी वन्स अगेन ग्रेट डेंजर टू युअर लाईफ इफ यू गो फ्रॉम होम. आता तू जर घराच्या बाहेर पडलास तर तुझ्या जीवाला आणखी एकदा मोठा धोका आहे असं मला दिसत आहे, असं या ॲस्ट्रोलॉजरनं त्या गुरुनायकला सांगितलं. ही टूक आउट अ पिंच ऑफ सॅक्रेड ॲश अँड हेल्ड इट टू हिम. त्याने काय केलं की एक चिमूटभर राख घेतली, पवित्र राख घेतली, बाहेर काढली आणि त्याच्यासमोर धरली. रब इट ऑन युअर फोरहेड अँड गो होम. तुझ्या कपाळावरती लाव आणि घरी जा. नेवर ट्रॅव्हल साऊथवर्ड अगेन अँड यू विल लिव्ह टू बी 100. दक्षिण दिशेला पुन्हा प्रवास करू नकोस, म्हणजे तू 100 वर्ष जगशील. वाय शुड आय लिव्ह होम अगेन, द अदर सेड रिफ्लेक्टिव्हली. आता मी पुन्हा का घर सोडू, असा विचार करत त्या व्यक्तीनं प्रश्न विचारला. आय वॉज ओनली गोईंग अवे नाव अँड देन टू लुक फॉर हिम टू चोक आउट हिज लाईफ इफ आय मेट हिम. मी बाहेर पडलो होतो कशासाठी, तर त्या व्यक्तीच्या शोधामध्ये. तो मला भेटल्यावर मी त्याचा जीव घेणार असं मी ठरवलं होतं. ही शूक हिज हेड रिग्रेटफुली. आणि त्याने मग आपली मान जी आहे ती थोडीशी नाराजीनं किंवा खेदानं हलवलेली आहे. ही हॅज एस्केप्ड माय हँड्स. तो माझ्या हातातून निसटला. आय होप ॲट लिस्ट ही डाईड ॲज ही डिझर्ड. आणि मग निदान त्याला त्याच्या लायकीप्रमाणे तरी मृत्यू आला असेल असं त्याला वाटतं. म्हणजे थोडंसं मला ज्याने मारण्याचा प्रयत्न केला त्याला फार चांगला मृत्यू नसेल आला असं त्याला वाटत होतं. येस सेड द ॲस्ट्रोलॉजर. ॲस्ट्रोलॉजर म्हणाला की हो बरोबर आहे. ही वॉज क्रश्ड अंडर अ लॉरी. त्या एका लॉरीखाली चिरडला गेलेला आहे. द अदर लुक ग्रॅटिफाईड टू हिअर इट. हे ऐकून तो समोरचा व्यक्ती जो होता कोण, गुरुनायक,
त्याला फार आनंद झाला. द प्लेस वॉज डेझर्टेड बाय द टाईम द ॲस्ट्रॉलॉजर पिक्ड अप हिज आर्टिकल्स अँड पुट देम इन टू हिज बॅग. आता ही चर्चा चाललेली होती. या चर्चेपर्यंत ज्योतिषाने आपलं साहित्य गोळा करेपर्यंत, झोळीत घालेपर्यंत त्या ठिकाणावर कोणीही व्यक्ती आता मात्र नव्हती. पूर्ण सुनसान असं निर्जन असा परिसर झालेला होता. द ग्रीन शाफ्ट वॉज ऑल्सो गॉन. ती जी हिरवी किरण जे लाईट प्रकाश येत होता तो देखील आता गेला होता. लिव्हिंग द प्लेस इन डार्कनेस अँड सायलेन्स. शांततामध्ये आणि अंधारात ती जागा आता बुडालेली होती. द स्ट्रेंजर हॅड गॉन ऑफ इन टू द नाईट आफ्टर गिव्हिंग अन ॲस्ट्रॉलॉजर हँडफुल ऑफ कॉईन्स. आता तो जो अनोळखी व्यक्ती आहे, तो जो गुरुनायक आहे, त्याने काय केलं आहे, तो निघून गेला आणि जाताना त्या ज्योतिषाला मुठभर नाणी तो देऊन गेला होता, मुठभर पैसे देऊन गेला होता. इट वॉज नियरली मिड नाईट. आता जवळजवळ मध्यरात्र होत आली होती. व्हेन द ॲस्ट्रॉलॉजर रिच्ड होम. जेव्हा तो घरी पोचला त्यावेळेस हिज वाईफ वॉज वेटिंग फॉर हिम ॲट द डोअर अँड डिमांडेड ॲन एक्सप्लेनेशन. त्याची पत्नी जी आहे ती दरवाजामध्येच उभी होती आणि तिनं उशिरा का आलात म्हणून तिने स्पष्टीकरण त्या ठिकाणी मागितलेलं होतं. ही फ्लंग द कॉईन्स ॲट हर अँड सेड काउंट देम, वन मॅन गेव ऑल दॅट. आणि मग त्यांना आनंदानंच ते जी नाणी होती ती तिच्याकडे उडवली आणि म्हणाले, ही मोज, ती सगळी नाणी एकाच माणसानं दिलेली आहेत. 12.5 आणाज शी सेड काउंटिंग. तिने मोजलं तर त्या ठिकाणी 12.5 आणे होते. शी वॉज ओव्हरजॉयड. तिला फार आनंद झाला. आय कॅन बाय सम जॅगरी अँड कोकोनट टुमारो. मी काय करणार आहे, उद्या थोडंसं गूळ आणि नारळ मी घेऊन येईन. द चाइल्ड हॅज बीन आस्किंग फॉर स्वीट्स फॉर सो मेनी डेज नाव. मुलांना काहीतरी गोडधोड खायचं होतं, मिठाई मागत होते. आय विल प्रिपेअर सम नाईस स्टफ फॉर हर. आणि त्या तिच्यासाठी मी काय करणार आहे, छानपैकी गोड असा पदार्थ बनवेन. द स्वाईन हॅज चिटेड मी. ही प्रॉमिस मी अ रुपी, सेड द ॲस्ट्रॉलॉजर. त्या डुकराने मला फसवलं, त्याने मला 1 रुपया द्यायचे कबूल केलं होतं, असं ॲस्ट्रॉलॉजर म्हणाला. शी लुक्ड अप ॲट हिम. तिनं, त्या पत्नीनं आपल्या ज्योतिषाकडे पाहिलं. यू लुक वरीड, व्हॉट इज रॉंग. तुम्ही जरा काळजीत दिसताय, काय घडलेलं आहे, काही चुकीचं घडलेलं आहे का, असं तिने विचारलं. नथिंग, काही नाही. आफ्टर डिनर सिटिंग ऑन अ पायल ही टोल्ड हर. जेवण झालेलं आहे आणि जेवण झाल्यानंतर खाटेवर बसला होता. ही टोल्ड हर. तो तिला म्हणाला, डू यू नो अ ग्रेट लोड इज गॉन फ्रॉम मी टुडे. तुला माहिती आहे का, आज माझ्या डोक्यावरून किती मोठं ओझं उतरलेलं आहे. आय थॉट आय हॅड द ब्लड ऑफ अ मॅन ऑन माय हँड्स ऑल दीज इयर्स. इतक्या वर्षांपासून मला वाटत होतं की माझे हात जे आहेत ते रक्ताने माखलेले आहेत, म्हणजे मी एका व्यक्तीला मारलेलं आहे. दॅट वॉज द रिझन व्हाय आय रॅन अवे फ्रॉम होम, सेटल हिअर अँड मॅरिड यू. ही इज अ लाईव्ह. ज्या कारणामुळे मी कोणालाही न सांगता घरातून पळून आलो होतो, इथे स्थायिक झालो, तुझ्याशी लग्न केलं, तो व्यक्ती जिवंत आहे. शी गास्प्ड, यू ट्राय टू किल हिम. जे तिनं थोडंसं चिंता करून धास्तावून त्याने विचारलं की तुम्ही त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. येस, इन आवर कॉलेज वेन आय वॉज अ सिली यंगस्टर. माझ्या गावामध्ये त्यावेळेत मी तरुण होतो, मी मूर्ख होतो. वी ड्रँक, गॅम्बल्ड अँड क्वारल बॅडली वन डे. आम्ही खूप त्या ठिकाणी मद्यपान केलं होतं, दारू प्यायलं होतो, पत्ते खेळलो, आम्ही जुगार खेळलो आणि भयंकर मोठं भांडण आमच्यामध्ये झालं. वाय थिंक ऑफ इज नाव. पण त्याचा आता विचार कशाला करायचा, टाईम टू स्लीप, आता झोपायची वेळ झाली आहे. ही सेड यॉर्निंग अँड स्ट्रेच्ड हिमसेल्फ ऑन दॅट पाय. आणि मग त्या ठिकाणी जांभई देत असं म्हणत त्यानं खाटेवरच स्वतःला जागा करून झोपलेला आहे. म्हणजे ज्या व्यक्तीला त्याने मारण्याचा प्रयत्न केला होता तो गुरुनायक होता. आणि तो गुरुनायकला या ॲस्ट्रॉलॉजरने कधी ओळखलं, जेव्हा त्यानं तो चिरूट ओढण्यासाठी आगपेटीचा वापर केला, आगपेटी पेटवली, त्या प्रकाशामध्ये पटकन ज्योतिषाला तो गुरुनायक आहे हे ओळखण्यात आलं होतं. तर असा हा ॲस्ट्रॉलॉजर्स डे
या ज्योतिषाचा एक चांगला दिवस आपण म्हणूयात, की ज्या ठिकाणी मनावरचं आयुष्यभराचं ओझं जे होतं, की मी कोणाला तरी मारलेलं आहे, खून केला आहे, हा जो विचार होता हा संपुष्टात येतो.